नमस्कार. कलरफुल लाईफ विथ HD आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज 3 ते 2 ठिपक्यांची खूप सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. 3 ते 2 ठिपके म्हणजे 3 ठिपके आडवे मारायचे नाही आहेत, उभे टाकायचे आहेत आणि दोन्ही ठिपक्यांच्या मधोमध येईल असा समोर एक ठिपका असे 3 ते 2 ठिपके याप्रमाणे टाकून घ्यायचे आहेत. खूप सुंदर रांगोळी आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. रांगोळी आवडली का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जास्तीत जास्त सर्वांना व्हिडिओ शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. असेच मी नवीन व्हिडिओ टाकत असते त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया असेच नवीन व्हिडिओमध्ये. कीप वॉचिंग. थँक्यू.